हॅलो स्टुडंट्स, एनर्जी फ्लो इन ॲन इकोसिस्टीम हा जो लेसन आपण सायन्स सेकंडचा स्टडी करतो आहे. या लेसनमध्ये या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम ऑन दी बेसिस ऑफ न्यूट्रियंट स्टडी केलेला आहे. सेकंड आपण बघितलं फूड चेन अँड फूड वेब. फूड चेन आणि फूड वेब पाहिल्यानंतर नेक्स्ट या आधीच्याच लेक्चरमध्ये आपण ट्रॉफिक लेवल आणि एनर्जी पिरॅमिड स्टडी केलेला आणि त्या पॉईंटमध्ये शेवटी आपण बघितलं होतं की फ्लो ऑफ न्यूट्रियंट इज सायक्लिक. न्यूट्रियंटचा जो फ्लो आहे तो सायक्लिक असतो, मात्र एनर्जीचा जो फ्लो आहे तो युनिडायरेक्शनल असतो. आणि मी तुम्हाला हेही सांगितलेलं या दोन्ही पॉईंटवरती क्वेश्चन विचारतात. सो सायक्लिक फ्लो ऑफ न्यूट्रियंट म्हणजे काय आणि युनिडायरेक्शनल फ्लो ऑफ एनर्जी म्हणजे काय हे तुम्हाला माहिती पाहिजे. सो सायक्लिक फ्लो ऑफ न्यूट्रियंट म्हणजे काय तर बघा, प्लांट्सने सिंथेसाइज केलेले न्यूट्रियंटचे ते फूड चेनमधून मूव्ह होतात आणि या ऑर्गॅनिझमच्या डेथनंतर डिकम्पोजर्स त्यांच्या बॉडी डिकम्पोज करतात आणि त्यांना स्वतःला फूड मिळवतात. तर या प्रोसेसमध्ये डिकम्पोजर्स या फूड चेनमधल्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीज डिकम्पोज करतात आणि सिम्पल फॉर्ममध्ये ते सॉईल, एअर किंवा वॉटरमध्ये मिक्स करतात. सो न्यूट्रियंट प्लांट्सनी कुठून घेतले? सॉईलमधून. प्लांटमधून कुठे गेले? पुढच्या सगळ्या फूड चेनमध्ये. प्रायमरी कन्झ्युमर, सेकंडरी कन्झ्युमर, अपेक्स कन्झ्युमर. यांच्या डेथनंतर पुन्हा काय झालं? त्यांचं डिकम्पोजिशन. आणि डिकम्पोजिशन झाल्यानंतर पुन्हा ते न्यूट्रियंट सॉईल, एअर आणि वॉटरमध्ये मिक्स झाले. सो न्यूट्रियंटचा फ्लो कसा झाला? सायक्लिक. सॉईलमधूनच मिळाले आणि रिटर्न पुन्हा सॉईलमध्येच आले. सो हा जो फ्लो आहे याला म्हटलं जातं सायक्लिक फ्लो ऑफ न्यूट्रियंट. सेकंड आपण बघितलं युनिडायरेक्शनल फ्लो ऑफ एनर्जी. युनिडायरेक्शनल फ्लो म्हणजे काय तर सपोज हा जर सोर्स असेल तर इथून फ्लो होत रिटर्न पुन्हा सोर्सला मिळत नाही. कसं आहे बघा, समजा सन हा एनर्जीचा अल्टिमेट सोर्स आहे अर्थसाठी. सनपासून ही एनर्जी कोणाला मिळणार आहे तर फर्स्ट ती प्लांट्सना मिळणार आहे. प्लांट्सपासून हर्बिओरस, कार्निओरस, ओमनिओरस यांच्याकडे जाईल, त्यांची बॉडी डिकम्पोज होईल, पण अजिबात एनर्जी जी आहे ती रिटर्न सनकडे जात नाही. सो सनकडून एनर्जी येते आणि या फूड चेनमध्ये ती युटिलाइज होते, पण ही जी एनर्जी आहे ती रिटर्न पुन्हा सनकडे जात नाही आहे. म्हणजे एनर्जीचा फ्लो कसा आहे? युनिडायरेक्शनल. सो न्यूट्रियंटचा फ्लो जो सायक्लिक आहे तर तो सायक्लिक न्यूट्रियंटचा फ्लो आपण बायोजिओकेमिकल सायकलमध्ये स्टडी करणार आहोत. सो बायोजिओकेमिकल सायकल जे आहे ह्या सायकल आपल्या बायोस्फिअरमध्ये रन होत आहेत. या बायोजिओकेमिकल सायकलची डेफिनेशन मी या आधीच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेली. डेफिनेशन काय आहे बघा, सायक्लिकल फ्लो ऑफ न्यूट्रियंट इन ॲन इकोसिस्टीम इज कॉल्ड ॲज बायोजिओकेमिकल सायकल. न्यूट्रियंटचा ॲटमॉस्फिअरमध्ये, बायोस्फिअरमध्ये सायक्लिक फ्लो होणं, या सायक्लिक फ्लोलाच बायोजिओकेमिकल सायकल असं म्हटलं जातं. आता हे जे बायोजिओकेमिकल सायकल आहे त्या कोणाच्या होतात? न्यूट्रियंटच्या. सो तुम्हाला मेन न्यूट्रियंट्स माहिती पाहिजेत. सो बघा, आपली बॉडी कशापासून बनलेली आहे? कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, व्हिटॅमिन्स, वॉटर ह्या सगळ्या गोष्टी येतात. जर तुम्ही पाहाल की हे प्रोटीन, कार्बोहायड्रेट कशापासून बनलेले आहेत तर ते बनलेले आहेत कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फॉस्फरस या इलेमेंटपासून. तर हे जे इलेमेंट मी सांगितले कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फॉस्फरस, आयर्न, हे सगळे जे न्यूट्रियंट आहेत हे न्यूट्रियंट आपल्याला कशासाठी गरजेचे आहेत? ग्रोथसाठी. ऑब्व्हियसली आपली बॉडी कशापासून बनली आहे? इमॅजिन करा, प्रोटीनपासून बनलं आहे. आणि प्रोटीन कशापासून बनलेलं आहे? कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन याच्यापासून बनलेलं आहे. जर कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन मिळालं तर काय बनणार आहे? प्रोटीन बनेल. आणि जर प्रोटीन तयार झालं तर आपल्या बॉडीची ग्रोथ होणार आहे. सो न्यूट्रियंट कशासाठी गरजेचे असतात? न्यूट्रियंट आर नेसेसरी फॉर ग्रोथ ऑफ ऑर्गॅनिझम. सो दीज न्यूट्रियंट आर सायक्लिकली ट्रान्सफर्ड फ्रॉम अबायोटिक टू बायोटिक अँड फ्रॉम बायोटिक टू अबायोटिक. हे जे न्यूट्रियंट आहेत ते कंटिन्युअसली सायक्लिकली जे आहेत ते ट्रान्सफर केले जातात. कुठून कुठे? अबायोटिकमधून बायोटिकमध्ये आणि बायोटिकमधून पुन्हा अबायोटिकमध्ये. आता मुद्दा असा आहे, अबायोटिक म्हणजे काय तर नॉन लिव्हिंग आणि बायोटिक म्हणजे लिव्हिंग. ओके, तर अबायोटिक आणि बायोटिक यांच्यामध्ये कसं काय ट्रान्सफर होतो? फॉर एक्झाम्पल अबायोटिक म्हणजे समजा
एअरमध्ये काय आहे, कार्बन डायऑक्साईड हा अबायोटिक आहे किंवा नॉन लिव्हिंग आहे. एअरमधला कार्बन डायऑक्साईड कोण घेतील, प्लांट्स घेतील. प्लांट्स काय झाल्या, बायोटिक. सो कार्बन डायऑक्साईड अबायोटिक आहे, तो कोणी घेतला, प्लांट्सनी घेतला. त्यापासून काय तयार केलं, फूड मटेरियल तयार केलं. फूड चेनमधून हे फूड मटेरियल सर्क्युलेट झालं आणि डिकम्पोजिशन नंतर पुन्हा कार्बन डायऑक्साईड कुठे रिलीज झाला, एअरमध्ये. सो कोणामध्ये आणि कोणामध्ये इंटरॅक्शन झाली, अबायोटिक आणि बायोटिक. अबायोटिक थिंग्स बायोटिकशी रिॲक्ट होतात आणि बायोटिक पुन्हा अबायोटिकशी. सो न्यूट्रिएंट आर नेसेसरी फॉर द ग्रोथ ऑफ ऑर्गॅनिझम अँड these nutrients are transferred cyclically from abiotic to biotic and from biotic to abiotic. So this cyclic flow of nutrient is called as biogeochemical cycle. सगळ्यांच्या लक्षात आलं का बघा. तुम्हाला हे जे न्यूट्रिएंट सांगते, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, हे कशासाठी गरजेचे आहेत, आपल्या ग्रोथसाठी. मग हे न्यूट्रिएंट कुठून कुठे ट्रान्सफर होतात, अबायोटिकमधून बायोटिकमध्ये आणि बायोटिकमधून पुन्हा अबायोटिकमध्ये ट्रान्सफर होतात आणि यालाच आपण बायोजिओकेमिकल सायकल असं म्हणतो आहे. तर ही बायोजिओकेमिकल सायकल कुठे ऑपरेट होते, बायोस्फिअरमध्ये. मग बायोस्फिअर जे आहे ते 3 गोष्टींपासून बनलं आहे, ॲटमॉस्फिअर, लिथोस्फिअर अँड हायड्रोस्फिअर. सो फर्स्ट ॲटमॉस्फिअर म्हणजे आपल्या बाजूला जे एअरचं एन्व्हायरमेंट आहे त्याला म्हटलं जातं ॲटमॉस्फिअर. सॉईलचा जो लेअर आहे त्याला म्हटलं जातं लिथोस्फिअर आणि वॉटरचा जो आहे त्याला म्हटलं जातं हायड्रोस्फिअर. सो ह्या 3 गोष्टींपासून आपलं बायोस्फिअर जे आहे ते तयार झालं आहे आणि या बायोस्फिअरमध्येच हे न्यूट्रिएंट सायकल जे आहे ती ऑपरेट होते. आता या न्यूट्रिएंट सायकल किंवा बायोजिओकेमिकल सायकल मेनली 2 टाईपच्या आहेत. सो ते 2 टाईप आणि त्यातला डिफरन्स नेक्स्ट आपण स्टडी करतो आहे. सो पहा, सो बायोजिओकेमिकल सायकल, ह्या सायकल ज्या आहेत त्या बायोस्फिअरमध्ये ऑपरेट होतात अँड दॅट बायोस्फिअर इट इज मेड अप ऑफ ॲटमॉस्फिअर, लिथोस्फिअर अँड हायड्रोस्फिअर. सो 3 गोष्टींपासून बनलेले बायोस्फिअर. ॲटमॉस्फिअर म्हणजे एअरचं एन्व्हायरमेंट जे आहे ते, लिथोस्फिअर म्हणजे जो सॉईलचा लेअर आहे तो, आणि हायड्रोस्फिअर म्हणजे जो वॉटरचा जो कोट आहे त्याला म्हटलं जातं हायड्रोस्फिअर. तर ह्या तिन्हींना एकत्रितपणे बायोस्फिअर असं म्हटलं जातं. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की टाईप्स ऑफ बायोजिओकेमिकल सायकल 2 टाईपच्या आहेत, गॅशियस सायकल आणि सेडिमेंटरी सायकल. सो याच्यामध्ये गॅशियस सायकल काय आहेत बघा, ॲक्युम्युलेशन ऑफ मेन अबायोटिक गॅशियस न्यूट्रिएंट. So see, accumulation of main abiotic gaseous nutrient material in Earth's atmosphere is called as gaseous cycle. So main abiotic gaseous nutrient कुठे ॲक्युम्युलेट होणार आहेत, अर्थ ॲटमॉस्फिअरमध्ये ॲक्युम्युलेट होतात आणि यालाच काय म्हटलं जातं, गॅशियस सायकल. सो एकदा रिपीट करते, ॲक्युम्युलेशन ऑफ मेन abiotic gaseous nutrient material in earth atmosphere. So main abiotic non-living gaseous nutrient कुठे ॲक्युम्युलेट होणार आहेत, अर्थ ॲटमॉस्फिअरमध्ये म्हणजे एअरमध्ये ॲक्युम्युलेट होणार आहेत आणि यालाच आपण काय म्हणणार आहोत, गॅशियस सायकल. त्याच्या अपोजिट सेडिमेंटरी बघा, ॲक्युम्युलेशन ऑफ मेन अबायोटिक न्यूट्रिएंट मटेरियल. सेम आहे, ॲक्युम्युलेशन ऑफ मेन अबायोटिक न्यूट्रिएंट मटेरियल, ॲक्युम्युलेशन ऑफ मेन अबायोटिक न्यूट्रिएंट मटेरियल. फक्त हे कुठे, हे जे न्यूट्रिएंट मटेरियल आहे हे गॅशियस मटेरियल आहे आणि अर्थ ॲटमॉस्फिअरमध्ये ॲक्युम्युलेट होतं आणि हे जे आहे हे न्यूट्रिएंट मटेरियल आहे जे सॉईल, सेडिमेंट आणि सेडिमेंटरी रॉक याच्यामध्ये ॲक्युम्युलेट होतं. याला म्हटलं जातं सेडिमेंटरी सायकल. सो 2 टाईपच्या सायकल सांगितल्या, गॅशियस सायकल अँड सेडिमेंटरी सायकल. गॅशियस सायकल इज ॲक्युम्युलेशन ऑफ मेन अबायोटिक गॅशियस न्यूट्रिएंट. हे महत्त्वाचं आहे, न्यूट्रिएंट कसे आहेत, गॅशियस न्यूट्रिएंट आणि कुठे ॲक्युम्युलेट होणार आहेत, अर्थ ॲटमॉस्फिअरमध्ये, एअरमध्ये. याला आपण म्हणतो आहे गॅशियस सायकल. सेडिमेंटरी सायकलमध्ये सांगितलं ॲक्युम्युलेशन ऑफ मेन अबायोटिक न्यूट्रिएंट मटेरियल इन सॉईल,
सेडिमेंटरी मटेरियल, सेडिमेंटरी रॉक अँड सेडिमेंट याच्यामध्ये ॲक्युम्युलेट होणं याला म्हटलं जातं सेडिमेंटरी सायकल. गॅशियस सायकलमध्ये मेन नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर वेपर या सायकल ज्या आहेत या गॅशियस सायकलमध्ये इन्क्लूड केल्या जातात. तर सेडिमेंटरी सायकल जी आहे याच्यामध्ये आयर्न, कॅल्शियम आणि फॉस्फरस या ज्या सायकल आहेत या सेडिमेंटरी सायकलमध्ये इन्क्लूड केल्या जातात. सो गॅशियस सायकल पुन्हा एकदा सांगते आहे, गॅशियस सायकल्स इन्क्लूड्स नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर वेपर अँड सेडिमेंटरी सायकल इन्क्लूड आयर्न, कॅल्शियम अँड फॉस्फरस. नेक्स्ट गॅशियस सायकल आर स्पीडियर, ह्या फास्ट होतात आणि सेडिमेंटरी सायकल ज्या आहेत त्या स्लो होतात. सो दिस इज अबाउट गॅशियस सायकल अँड सेडिमेंटरी सायकल. आता ह्या ज्या गॅशियस सायकलचा स्पीड कसा राहणार किंवा सेडिमेंटरी सायकलचा स्पीड कसा राहणार हे ह्युमन ॲक्टिव्हिटी ज्या आहेत याच्यावरती बऱ्याच अफेक्ट करतात. सो ह्युमन ॲक्टिव्हिटी असतील तर या ॲक्टिव्हिटीवरती या गॅशियस सायकलचा स्पीड, इक्विलिब्रियम या गोष्टी ज्या आहेत त्या डिपेंड करतात. सो आपण पाहिलं बायोजिओकेमिकल सायकल. यात फर्स्ट आपण डेफिनेशन बघितली. डेफिनेशन होती गॅसियस cycling nutrient are recycled in the atmosphere or in the biosphere and it is cycling of nutrient is called as biogeochemical cycle. त्यानंतर न्यूट्रिएंट जे आहेत ते ग्रोथसाठी नेसेसरी असतात आणि याच्यामध्ये हे जे न्यूट्रिएंट आहेत हे अबायोटिक टू बायोटिक अँड बायोटिक टू अबायोटिक कंटिन्युअसली ट्रान्सफर होतात. तर या सगळ्या बायोजिओकेमिकल सायकल बायोस्फिअरमध्ये रन होत असतात आणि बायोस्फिअर 3 कंपोनंटपासून बनला आहे, ॲटमॉस्फिअर, लिथोस्फिअर अँड हायड्रोस्फिअर. तिन्हींचं मिनिंग सांगितलं. ॲटमॉस्फिअर म्हणजे हवेचं आवरण, लिथोस्फिअर सॉईलचं आणि हायड्रोस्फिअर पाण्याचं. तर या तिघांपासून बायोस्फिअर बनतो. आणि बायोजिओकेमिकल सायकल 2 टाईपचे आहेत, गॅशियस सायकल अँड सेडिमेंटरी सायकल. गॅशियस सायकलमध्ये गॅशियस न्यूट्रिएंट अक्युम्युलेट होतात तर सेडिमेंटरी सायकलमध्ये अबायोटिक न्यूट्रिएंट मटेरियल अक्युम्युलेट होतं. हे ॲटमॉस्फिअरमध्ये अक्युम्युलेट होतं आणि हे जे आहे ते सॉईल, सेडिमेंट आणि सेडिमेंटरी रॉकमध्ये अक्युम्युलेट होतं. यात नायट्रोजन सायकल, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर व्हेपर इन्क्लूड होतात आणि सेडिमेंटरी सायकलमध्ये आयर्न, कॅल्शियम आणि फॉस्फरस सायकल इन्क्लूड केल्या जातात. गॅशियस सायकल स्पीडियर किंवा फास्ट आहेत आणि सेडिमेंटरी सायकल ज्या आहेत त्या स्लो आहेत. सो इथं बायोजिओकेमिकल सायकल हा पॉईंट आपला झालेला आहे. यानंतर नेक्स्ट आपण स्टडी करणार आहोत कार्बन सायकल. नेक्स्ट जी कार्बन सायकल दिलेली आहे ती आपण डिटेल पाहणार आहोत. सो सी सो बायोजिओकेमिकल सायकल याच्यामध्ये फर्स्ट आपण स्टडी करतो आहे कार्बन सायकल. सो कार्बन सायकलमध्ये याची फर्स्ट डेफिनेशन दिलेली आहे, द सर्क्युलेशन अँड रिसायकलिंग ऑफ कार्बन फ्रॉम ॲटमॉस्फिअर टू लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड आफ्टर देअर डेथ बॅक टू ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड कार्बन सायकल. सो सर्क्युलेशन आणि रिसायकलिंग, फ्लो होत राहणं, रिसायकल होत राहणं. कशाचं रिसायकलिंग होणार आहे? कार्बनचं. सो सर्क्युलेशन अँड रिसायकलिंग ऑफ कार्बन. कार्बन सायकलमध्ये आपण कार्बनचं सर्क्युलेशन आणि रिसायकलिंग बघतोय. कोणामध्ये? फ्रॉम ॲटमॉस्फिअर टू लिव्हिंग ऑर्गॅनिझम. ॲटमॉस्फिअरमधला कार्बन कोणाकडे जातो? लिव्हिंग ऑर्गॅनिझमकडे. आणि लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या डेथनंतर पुन्हा आफ्टर देअर डेथ बॅक टू ॲटमॉस्फिअर. ओके, सो ॲटमॉस्फिअरमधला लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये आणि लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या डेथनंतर पुन्हा ॲटमॉस्फिअरमध्ये. असं कंटिन्युअस कार्बनचं सर्क्युलेशन आणि रिसायकलिंग यालाच कार्बन सायकल असं म्हटलं जातं. सो रिपीट करते पुन्हा एकदा, कार्बन सायकल इज द सर्क्युलेशन अँड रिसायकलिंग ऑफ कार्बन. सर्क्युलेशन अँड रिसायकलिंग ऑफ कार्बन फ्रॉम ॲटमॉस्फिअर टू लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड आफ्टर देअर डेथ बॅक टू द ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड ॲज कार्बन सायकल. सो कार्बन सायकलची डेफिनेशन नीट लक्षात ठेवायची. त्यानंतर खाली जे स्टेटमेंट दिलेलं आहे की अबायोटिक कार्बन म्हणजे नॉन लिव्हिंग कार्बन म्हणजे कार्बन डायऑक्साईडच्या फॉर्ममधला किंवा इतर फॉर्ममधला कार्बन बायोटिकमध्ये जाण्याच्या 2 मेन वेज आहेत. फर्स्ट आहे फोटोसिंथेसिस आणि सेकंड आहे रेस्पिरेशन. सो अबायोटिक कार्बन बायोटिकमध्ये
दोन वेनी जातो, फोटोसिंथेसिसनी आणि रेस्पिरेशननी. आता याच्याशी रिलेटेड जी सायकल दिलेली आहे ती सायकल सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्यायची आहे. बघा, सगळ्यात फर्स्ट लिहिलेले आहेत प्लांट्स. सो प्लांट जे आहेत ते अबायोटिक कार्बन घेण्याचं काम करतात. अबायोटिक कार्बन म्हणजे एअरमध्ये असणारा कार्बन डायऑक्साईड. सो एअरमध्ये असणारा हा कार्बन डायऑक्साईड जो आहे तो प्लांट युटिलाइज करतात. शिवाय सनलाईट घेतली जाते. कार्बन डायऑक्साईड आणि सनलाईट याच्या मदतीनं फोटोसिंथेसिस करून प्लांट्स या कार्बन डायऑक्साईडपासून काय तयार करतात? कार्बोहायड्रेट. सो वन्स अगेन आय रिपीट, फर्स्ट कोण दिलेलं आहेत? लिव्हिंग प्लांट्स. नॉन लिव्हिंग कार्बन कुठला आहे? ॲटमॉस्फिअरमधला कार्बन डायऑक्साईड. हे कोण ॲब्झॉर्ब करतील? प्लांट. याशिवाय अजून काय लागेल? सनलाईट. सो CO2 आणि सनलाईट यांच्या मदतीनं फोटोसिंथेसिस करून फूड मटेरियल तयार केलं जाईल आणि ते फूड मटेरियल म्हणजेच कार्बोहायड्रेट असतं. कार्बोहायड्रेट बरोबरच प्रोटीन आणि फॅट्ससुद्धा तयार केले जातात. सो यावेळी प्लांट्स फूड तयार करतील. हे फूड सगळ्यात पहिल्यांदा कोण यूज करणार आहेत? हर्बिओरस. कारण प्लांट्सवरती हर्बिओरस डिपेंड करतात. हर्बिओरस नंतर ते फूड मटेरियल नेक्स्ट घेणार आहेत कार्निवोरस. आणि कार्निवोरस नंतर नेक्स्ट जाणार आहे ते अपेक्स कन्झ्युमरकडे. अपेक्स कन्झ्युमर, कार्निवोर, हर्बिओरस यांच्या डेथनंतर त्यांच्या बॉडीचं डिकम्पोजिशन होतं आणि डिकम्पोजिशन नंतर पुन्हा CO2 कुठे रिलीज केला जातो? ॲटमॉस्फिअरमध्ये पुन्हा रिलीज केला जातो. सो बुकमध्ये कार्बन सायकलशी रिलेटेड एक पिक्चर दिलेला आहे. तर त्या पिक्चरमध्ये फॅक्टरीज दाखवलेल्या आहेत आणि त्याच्यामधून रिलीज झालेले गॅसेस. सो त्या फॅक्टरीजमधून सुद्धा कार्बन डायऑक्साईड रिलीज होतो. प्लांट रेस्पिरेशन करतात आणि CO2 रिलीज करतात. आपण रेस्पिरेशन करतो आणि कार्बन डायऑक्साईड एअरमध्ये रिलीज करतो. सो अशा वेगवेगळ्या प्रोसेसेसमधून ॲटमॉस्फिअरमध्ये CO2 रिलीज केला जातो. हा CO2 प्लांट्स घेऊन काय तयार करतात? कार्बोहायड्रेट. याच्यावरती कोण फीड करतं? हर्बिओरस ऑर्गॅनिझम. हर्बिओरसकडून हा कोणाकडे जातो? कार्निवोरस. नेक्स्ट अपेक्स कन्झ्युमर आणि फायनली यांची डेथ झाल्यानंतर डेड बॉडी डिकम्पोज होऊन CO2 ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज होतो. सो यावेळी कार्बन सायकल जी आहे ती नेचरमध्ये ऑपरेट होते. सो कार्बन सायकलचे काय काय पॉईंट सांगितले? डेफिनेशन. कार्बन सायकलमध्ये दोन प्रोसेसेस महत्त्वाच्या, फोटोसिंथेसिस आणि रेस्पिरेशन. त्यात फर्स्ट फोटोसिंथेसिसशी रिलेटेड आपण बघितलं की फोटोसिंथेसिसमुळे एअरमधला कार्बन डायऑक्साईड प्लांटमध्ये आला, त्याचं कन्वर्जन कार्बोहायड्रेटमध्ये झालं. ते हर्बिओरसनी घेतलं आहे. कार्निवोरस, अपेक्स कन्झ्युमर आणि डेथनंतर पुन्हा हा CO2 ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज झाला. तर ही जी सायकल आहे हिला म्हटलं जातं कार्बन सायकल. ही कार्बन सायकलमध्ये ज्या दोन इम्पॉर्टंट प्रोसेसेस इन्व्हॉल्व होतात, फोटोसिंथेसिस अँड रेस्पिरेशन, याशिवाय बर्निंग असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिटेल स्टडी करणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये तुम्ही बायोजिओकेमिकल सायकल, त्याची डेफिनेशन, त्यानंतर बायोजिओकेमिकल सायकलमध्ये न्यूट्रियंट कुठे फ्लो होतात आणि दोन टाईपच्या बायोजिओकेमिकल सायकल, सेडिमेंटरी सायकल आणि गॅशियस सायकल, यातला डिफरन्स आपण स्टडी केला. आणि फर्स्ट कार्बन सायकल जी आहे ते आपण स्टार्ट केलेली आहे. रिमेनिंग जे पॉईंट आहेत याच्याशी रिलेटेड ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. सो ही जी कार्बन सायकल आहे ती सगळ्यांनी बुकमधून व्यवस्थित रीड करा, म्हणजे हे पॉईंट लक्षात येतील. सो थँक्यू.